आज गुजरात मॉडेल विकासाचं मॉडेल असे एक भ्रामक चित्र निर्माण केलं जात आहे। जणू मागल्या 5000 वर्षाच्या इतिहासामध्ये देशामध्ये कोणच कर्तृत्ववान पुरुष जन्माला आला नव्हता। राम कृष्णापेक्षा सुद्धा वरचढ मोदी असे एक चित्र आज निर्माण केलं जात आहे। मोदी साहेबांच्या पासून भारतीय जनता पार्टीतला कुणी नेत्याने एका व्यासपीठावर यावं आणि महाराष्ट्रापेक्षा गुजरात कशात पुढे हे सिद्ध करून दाखवावं। विकासाची मानक आहे दरडोई उत्पन्न। पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे, आकडा लिहून घ्या आणि खरा का खोटा खडसेना विचारा। महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न आहे 1,07,000 रुपये आणि गुजरात उत्पन्न आहे 89,000 रुपये। विकासाचं दुसरं मानक आहे मानवी विकास निर्देशांक। महाराष्ट्राचा मानवी विकास निर्देशांक आहे 0.572 आणि गुजरातचा मानवी विकास निर्देशांक आहे 0.527। कुणाचा निर्देशांक जास्त आहे, कुठल्या राज्याचं दरडोई उत्पन्न जास्त आहे? विकासाचं तिसरं मानक आहे साक्षरतेचं प्रमाण। महाराष्ट्राची साक्षरता आहे 83% आणि गुजरातची साक्षरता आहे 79%। परकीय गुंतवणूक गेल्या वर्षभरात आलेले प्रस्ताव महाराष्ट्रातले आहेत 2,56,000 कोटीचे आणि गुजरातकडे आलेले प्रस्ताव आहेत 46,000 कोटीचे। निर्मल ग्राम महाराष्ट्रामध्ये 9,231 गावं निर्मल ग्राम आहेत आणि गुजरात मध्ये 2100 गावं निर्मल ग्राम आहेत। देशाच्या जीडीपी मध्ये महाराष्ट्राचा वाटा आहे 15%, गुजरातचा वाटा आहे 7%। गुजरात मध्ये जेवढे इंजिनियर आहेत त्याच्या दुप्पट इंजिनियर महाराष्ट्रामध्ये आहेत। गुजरात मध्ये जेवढे डॉक्टर आहेत त्याच्या तिप्पट डॉक्टर महाराष्ट्रामध्ये आहेत आणि गुजरातचे जेवढे आयएएस अधिकारी आहेत त्याच्या चौपट आयएएस अधिकारी महाराष्ट्राचे आहेत। कशात गुजरात पुढे आहे? विकासाच्या कोणत्या मानकाच्या बाबतीत तुम्ही महाराष्ट्राची बरोबरी करू शकता? हा, पण एका बाबतीत गुजरात महाराष्ट्राच्या पुढे आहे। दंगलीमध्ये सहभागी असल्याच्या कारणावरनं तिथल्या 2 मंत्र्यांना शिक्षा होते। नरेंद्र मोदी तुमच्या राज्यामध्ये अल्पसंख्याक समाजाचा माजी खासदार जिवंत जाळला जातो। नरेंद्र मोदी तुमच्या राज्यामध्ये अल्पसंख्याक समाजाच्या गरोदर भगिनींना रस्त्यावर आणलं जातं, पोटामध्ये खंजिरी खुपसल्या जातात, बाळ काढून रस्त्यावर फेकली जातात। तुमच्या राज्यामध्ये खटले चालवण्यासाठी मुंबईला येतात। तुम्ही आमच्यापेक्षा पुढे असता तर फक्त दंगली घडवण्याच्या बाबतीमध्ये पुढे आहे। देशाला विकासाचा महाराष्ट्र पॅटर्न तारू शकेल, गुजरातचा पॅटर्न तारू शकणार नाही।